हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पनीर वेज बिर्याणीची रेसिपी पाहणार आहोत। इथे मी 3 पेले बासमती राईस 90% शिजवून घेतलेला आहे। शिजवताना मी त्यामध्ये तुपाची फोडणी दिलेली आहे, त्याचबरोबर स्टार फूल घातलेला आहे, लवंग घातलेली आहे, दालचिनी घातलेली आहे। हे फोडणीला घालून नंतर मग मी हा भात शिजवून घेतलेला आहे। तुम्ही पाहू शकता राईस किती छान झालाय। आता भाज्या बघूया आपण। इथे हे मी 150 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून त्याचे पीस करून घेतलेले आहे। त्याचबरोबर बटाटा घेतलेला आहे, तो आपण शिजवताना कापणार आहोत। आपण छोटे छोटे बटाटे सुद्धा वापरू शकतो या मोठा घेण्यापेक्षा। त्याचबरोबर इथे फ्लॉवर घेतलेला आहे, तोही स्वच्छ धुवून घेतलेला आहे। गाजर घेतलेले आहेत, मटार घेतलेले आहेत। इथे हा मी एव्हरेस्ट शाही बिर्याणी मसाला घेतलेला आहे। या मसाल्यामध्ये गरम मसाला बारीक पावडर केलेली असते, त्याचबरोबर अख्खा गरम मसालाही असतो। हा मी सुहानाचा शाही बिर्याणी मसाला घेतलेला आहे। या मसाल्यामध्ये पुदिना, कांदा, तळलेला कांदा हे सगळं ॲड असतं। त्याचा एक वेगळा फ्लेवर असतो। तुम्हाला जर रेस्टॉरंट स्टाईल बिर्याणी हवी असेल तर ह्याचा सुगंध सेम तसाच असतो। हा घालताना थोडा जपून घालायचं। ह्याचे फ्लेवर्स जे असतात ते थोडे डार्क असतात, पण तुम्हाला टेस्ट एकदम रेस्टॉरंट स्टाईल येणार आहे। आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, त्यामध्ये मी हिरवी मिरची सुद्धा ॲड केलेली आहे। इथे काजू घेतलेले आहेत। इथे आपण कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याचबरोबर आपण तेल घालून घेणार आहोत। तेल थोडं जास्त घालायचं आहे, आपल्याला भाज्या हाफ फ्राय करून घ्यायचे आहेत। तेल छान गरम झालेलं आहे, आता आपण काजू फ्राय करून घेऊ। काजू आपण हलकेसे लालसर करून घेऊ। काजू छान फ्राय झालेले आहेत। आता आपण बटाटे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते छान असे शिजवून घेणार आहोत। बटाटा आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे। बटाटा आपल्याला पूर्ण शिजेपर्यंत तळायचं आहे। बटाटा सुद्धा छान असा शिजलेला आहे। आता आपण पनीर तळून घेऊ। अशा प्रकारे आपण सर्व भाज्या थोड्या थोड्या शिजवून घ्यायचे। पनीर पूर्णपणे शिजवून घ्यायची गरज नाहीये, हलकंसं फक्त हाय टू मीडियम फ्लेमवर थोडंसं परतून घ्यायचे। त्याचप्रमाणे फ्लॉवर पण अर्धा कच्चा चालू शकतो। फ्लेम थोडी वाढवून आणि पटापट असं करून घ्यायचे। पनीर सुद्धा तळून झालेलं आहे, ते काढून घेऊ आपण। फ्लॉवर शिजवून घेऊ।
पूर्णपणे शिजवायचं नाही आहे, अर्धाच शिजवायचं आहे. फ्लॉवर सुद्धा परतून झालेला आहे. हे सगळं आपण तेलावर चांगलं परतून घेतलेलं आहे. आपण तीच कढई, तेच तेल उरलेलं घेतलेलं आहे. जर तेल आपल्याला जास्त वाटत असेल आपण थोडं काढू शकतो. भात करताना मी त्यामध्ये वेलची टाकली नव्हती, तर मी आता टाकते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून थोडासा अख्खा गरम मसाला ॲड करू शकता, तमालपत्र वगैरे. पण मला गरज वाटत नाही, कारण यामध्ये शाही बिर्याणी मसाल्यामध्ये ॲड ऑलरेडी असतंच, त्यामुळे मी ॲड करत नाही आहे. हा मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. तीन 4 मिनिटं आपण कांदा परतून घ्यायचा आहे मध्यम गॅसवर. कांदा लालसर झालेला आहे. यामध्ये मी आता मटार, गाजर ॲड करते आहे. ते आपण आधी शिजवले नव्हते. हलकेसे मी कांद्याबरोबरच ते तळून घेणार आहे. मटार डायरेक्ट तेलामध्ये घातले तर ते फुटतात. साधारण 3 मिनिटं मी शिजवून घेतले. त्यानंतर मी मसाले ॲड करते. शाही गरम मसाला, सुहाना बिर्याणी मसाला परतून घेऊ आता आपण थोडं. आलं लसूण पेस्ट ॲड करू. त्याचबरोबर एक छोटा टोमॅटो ऑप्शनल आहे, आपण त्यामध्ये दही सुद्धा वापरणार आहोत. एक छोटा टोमॅटो कापून घेतलेला आहे, तो ॲड करणार आहे. हे सुद्धा आपण छानपैकी परतून घेऊ. इथे एव्हरेस्टचं लाल तिखट वापरलेलं आहे. लाल तिखट वापरताना सांभाळून वापरायचं आहे, कारण आपण आलं लसूण पेस्टमध्ये मिरच्या, हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर गरम मसाला हाही तिखट असतो. मसाला तुमच्या आवडीनुसार, चवीनुसार घालायचे आहे तुम्ही. तिखट किती चालू शकतं. आता आपण तळलेल्या भाज्या घालून घेणार आहोत. त्यापैकी मी काजू आणि बटाटा गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. थोडंसं पनीर सुद्धा ठेवलेलं आहे. बाकीच्या भाज्या, थोडे काजू, तळलेला बटाटा मी यामध्ये घालून घेते आहे. पनीर घालून घेते, त्याचबरोबर फ्लॉवर घालून घेते. परत हे छान आपण परतून घ्यायचे. खूप छान सुगंध येतोय. त्यामध्ये मी मीठ ॲड करणार आहे. भात शिजताना सुद्धा आपण भातामध्ये मीठ घातलेलं आहे. हे आपण भाज्यांसाठी मीठ ॲड करतो आहे. ह्या भाज्या आपण आता थोडंसं झाकण ठेवून शिजवून घेऊ. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं आपण शिजवून घेऊ. गॅस मध्यम ठेवायचे. भाज्या छान अशा शिजल्या आहेत. त्यामध्ये आता मी दही ॲड करून घेणार आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाहीये. भाज्या हलक्याशा ओलसर असल्या पाहिजेत. दही घट्ट असेल तर आपण थोडंसं पाणी ॲड करू शकतो, थोडासा ओलसर भाज्या होण्यासाठी, ग्रेव्ही तयार होण्यासाठी. दही टाकल्यानंतर आपण परत 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊ. भाज्या खूप छान शिजल्या आहेत.
थोडीशी ग्रेव्ही राहिली पाहिजे त्यामध्ये. आता आपण भाताचा लेअर लावून घेऊया. तोपर्यंत मी थोडा गॅस बंद करून घेते. बिर्याणीला मी इथे एकच लेअर लावून घेणार आहे. हीच कढई आहे. भाजी चांगली स्प्रेड करून घ्यायची. भाजी खूप छान ग्रेव्ही तयार झाली आहे त्याला. गॅस आपण बंद करून ठेवलेला आहे. त्याचबरोबर मी आता हा राईस घालून घेणार. ह्या राईसमध्ये मी आधीच मीठ घातलेलं होतं शिजवताना, ते मी सांगायला विसरले होते. मी राईस पाहू शकता किती मोकळा झालेला आहे. खूप छान असा पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही चव घेऊन बघू शकता. जर तुम्हाला राईसमध्ये थोडंसं मीठ कमी वाटलं तर तुम्ही वरूनही घालू शकता. कढईमध्ये खूप छान राईस पसरवून घेतलेला आहे मी. तुम्हाला जर गरज वाटत असेल तर थोडंसं मीठ तुम्ही शिवरू शकता वरून. आता यामध्ये मी ना वरून तूप घालून घेते. हे असं पण तूप घालून घ्यायचे. मला जर तुपाचा वास आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. तुपाने छान फ्लेवर येतो. आता यामध्ये मी हा रेड कलर घालून घेते, ऑरेंज रेड. तुम्ही दुधामध्ये मिक्स करून सुद्धा घालू शकता. हा फूड कलर आहे. त्याचबरोबर मी आता इथे तळलेला बटाटा घालून घेते. तुम्हाला जर तळलेला कांदा आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. तळलेला कांदा घातला तर थोडंसं गोडूस असं टेस्ट होते, म्हणून मी घालत नाही. आता मी इथे काजू घालून घेते. थोडेसे तळलेले पनीरचे तुकडे सुद्धा मी ठेवले होते, ते मी घालून घेते. इथे माझ्याकडे केवढा इसेन्स आहे, त्याने सुद्धा छान फ्लेवर येतो, पण तो थोडा डार्क असतो. आमच्या घरात आवडत नाही म्हणून मी स्किप करते. नाहीतर ह्याचे 1 ते 2 थेंब तुम्ही टाकू शकता. यावर मी जाड झाकण ठेवून घेते. खरं तर ही कढई खूप जाड आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट गॅसवर कढईच ठेवलेली. नाही तर तुम्ही पातळ जर भांडं असेल तर तुम्ही तवा ठेवू शकता खाली. साधारण 10 मिनिटं आपल्याला बारीक गॅसवर हे चांगलं शिजवून घ्यायचं. यावर मी हे झाकण तर जाड आहेच, त्याचबरोबर मी हा थोडा वजनदार कुकर असा ठेवते त्यावर, आणि साधारण 10 मिनिटांनी मी बिर्याणी उघडून बघणार आहे. बारीक गॅस करून ठेवायचे, एकदम बारीक. बिर्याणी तयार झालेली आहे. आता आपण ती खोलून पाहणार आहोत. बिर्याणी झाल्यानंतर आपण ती 10 मिनिटं न खोलता अशीच ठेवायची आहे. पाहू शकता किती छान दिसते बिर्याणी. त्यावर आता गार्निशिंग करून घेते मी कोथिंबीर टाकून. बिर्याणी खूप छान झालेली आहे. तुम्ही पाहू शकता राईस सुद्धा आपला तसाच्या तसाच राहिलेला आहे, तुटलेला नाही आहे बिलकुल. हा राईस थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे. कलर खूप छान दिसतो. आणि तुम्हाला एका बाजूने दाखवते. सुंदर कलर आलेला आहे. आपण अशीच सर्व करू शकतो किंवा पूर्णपणे मिक्स करून सर्व करू शकतो. मी हे हलकीशी अशी काढून घेते प्लेटमध्ये. पाहू शकता ब्राऊन, ऑरेंज, व्हाईट असा कलर छान आलेला आहे. तर
मित्रांनो, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. आमच्या जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. थँक्यू.